नमस्कार, मी लतिका. मुक्काम पोस्ट कणकवली आपल्या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पावसाळा सुरू झालेला आहे. पहिल्या पावसाचा सुगंध सगळ्यांनीच घेतला असेल. तर आज आपण करणार आहोत म्हणजे घरातल्यांची जी मागणी असते पावसाळ्यात ती म्हणजे भजी. तर आज आपण करणार आहोत कोबीची भजी, ती पण वेगळ्या दोन प्रकारे. एक प्रकार तुम्हाला ओळखीचा असेल तो म्हणजे लाल तिखटाचा. आपण लाल तिखटामध्ये खूप भजीचे प्रकार खाल्ले आहेत, म्हणजे कांदा भजी म्हणा, बटाटा भजी म्हणा, अनेक प्रकार खाल्ले आहेत. तर आपण आज कोबीची एक दुसरी पद्धत करणार आहोत, ती म्हणजे हिरव्या वाटणाची. तर ती कशी ती आपल्याला बघायची आहे. चला करूया पावसाळ्यातील स्पेशल मेनू, तो म्हणजे भजी. तर आपण दोन्ही प्रकार करतो आहोत. तर आधी आपण लाल तिखटाचं भजीचं आपण जे मिश्रण आहे ते मिक्स करून घेऊया. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. कोबी घेतला, हा पाव किलो कोबी आपण बारीक उभा चिरून घेतलेला आहे, बारीक घेतलेला आहे. त्यानंतर आपण अर्धा कांदा घेतलेला आहे, तो उभा चिरून घेतलेला आहे आपण. जिरे पावडर, धने पावडर, घरचा गरम मसाला, हळद, लाल तिखट, कसुरी मेथी, ओवा, तळण्यासाठी तेल, मीठ आणि बेसनाचं पीठ. एका बाउलमध्ये कोबी काढून घेतले मी. त्यात आपल्याला लाल तिखट टाकायचे. मी ते 1 ते आणि थोडा 1/2 चमचा आपण लाल तिखट टाकतोय. तुम्ही अंदाजाप्रमाणे लाल तिखट टाकू शकता. पाव चमचा हळद, अर्धा चमचा आपण गरम मसाला टाकतोय. अर्धा चमचा आपण धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड. ओवा टाकतोय, कारण काय कायना बेसन पिठाचा त्रास होतो, कधी कधी गॅस पकडतो, त्याच्यासाठी आपण ओवा टाकतोय म्हणजे आपल्याला त्रास होणार नाही. थोडीशी आपण कस्तुरी मेथी टाकतोय. हा जो अर्धा कांदा आपण उभा चिरून घेतला आहे हा आपण कुस्करून टाकतोय. एक कुरकुरीतपणा येण्यासाठी थोडासा आपण कांदा टाकतोय अर्धा. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. ह्या भजीमध्ये आपण पाण्याचं प्रमाण एकही थेंब वापरणार नाही आहे. पाणी आपण, कारण पाणी सुटेल आणि कोबीला ऑलरेडी पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपण काही हे करणार नाही आहोत पाण्याचा वापर. हे व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. ह्यात आपण बेसन पीठ टाकणार आहोत जेवढं लागेल तेवढंच, आणि नंतर आपण मीठ टाकायचं आहे, कारण मिठाचा अंदाज चुकू शकतो, म्हणून सगळं झाल्यावर आपल्याला मीठ टाकायचं आहे. ह्यात थोडंसं मी बेसन पीठ टाकते, जेवढं लागेल तेवढंच बेसन पीठ टाकायचं आहे. व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी सुटत चालले हळूहळू इथे. व्यवस्थित एकजीव करून घ्या. आता आपण ह्यामध्ये मीठ टाकणार आहोत चवीपुरतं. आपण बेसन पीठ कमीच टाकलेलं आहे. जेव्हा आपण तळायला घेऊ तेव्हा आपण पुन्हा एकदा हाताने हे मिक्स करणार आहोत. तेव्हा आपल्याला कळेल की ह्याला बेसन पीठ अजून गरज लागते का नाही, तेव्हा तुम्ही नंतर टाकलात तरी चालेल. आता पुरते हे बेसन पीठ बरोबर आहे, कारण का मीठ टाकल्यामुळे पाणी सुटतं, कोबीला सुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे बेसन पिठाची गरज नंतर लागतेच. त्याच्यामुळे आपण आत्ताच कमी टाकतोय बेसन पीठ. व्यवस्थित गोळा होतोय.
हे आपल्याला 10 मिक्स पूर्ण करून झाल्यानंतर 10 ते 15 मिनटं फक्त आपण थांबणार आहोत. त्यानंतर आपण भजी करायला सुरुवात करायची आहे. 10 ते 15 मिनटंच थांबायचं आहे. आपण जर मगाशी लाल तिखटाची केलेली बेसन पिठाची भजी मिश्रण ते आपण बाजूला ठेवले 10-15 मिनटासाठी. तर तोपर्यंत आपण हिरव्या वाटणाचं भजीचं सारण कसं करायचं आहे ते आपल्याला बघू. त्यासाठी लागणारं साहित्य बघायचं आपल्याला. हा पाव किलो कोबी घेतलेला आहे मी. हा सेम आपण उभा चिरून घेतलेला आहे पातळ असा. त्यानंतर अर्धा कांदा घेतलेला आहे उभा चिरून. बेसन पीठ, ही चण्याची डाळ आहे. मी माझ्या हाताची मूठ भरून घेतलेली आहे. ती भिजत ठेवलेली आहे. भिजल्यानंतर आपण एक जाडसर पेस्ट मिक्सरमधून काढून घेणार आहोत. ह्यात पाणी टाकायचं नाही आहे. ही आपण पेस्ट करून घेतलेली आहे. हे आपण हिरवं वाटण घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण 4 ते 5 आपण कमी तिखटाच्या मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या. त्यानंतर 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळं आपण वाटून बारीक पेस्ट केलेली आहे ह्याची. त्यानंतर जिरेपूड, धनेपूड, कसुरी मेथी, ओवा, भजी तळण्यासाठी तेल आणि चवीपुरतं मीठ. आपण एका बाउलमध्ये कोबी काढून घेतलेला आहे. त्यात आपण हा कांदा जरासा हाताने चुरून टाकणार आहोत. अर्धा कांदा आपण जो घेतलेला आहे तो. ही चण्याची डाळ घेतलेली आपण ती टाकणार आहोत. हे हिरवं वाटण ते आपल्याला टाकायचं ह्याच्यामध्ये. कसुरी मेथी घेतलेली आपण. एक चमचा ओवा, एक चमचा धनेपूड, जिरेपूड आपण अर्धा चमचाच घेणार आहोत. जास्त घ्यायची नाही जिरेपूड. हे मिक्स करून आपण एकजीव करून घेणार आहोत. बेसन पीठ टाकणार आहोत आपण यात. चवीपुरतं मीठ. हे पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय. मिश्रण तयार झालेलं आहे. ह्याचा सुगंध एकदम वास एकदम छान येतोय. हा हिरव्या चटणी वाटणाच्या पण जी भजी केली त्याचा तुम्ही जेव्हा मिक्स कराल ना तेव्हाच तुम्हाला तो स्मेलिंग येत राहील एकदम छानपैकी. तुम्ही नक्की घरी ही ट्राय करून बघा. खरंच तुम्हाला खूप आवडेल. तर आपण दोन्ही मिश्रण आपली तयार झालेले आहेत. एक लाल तिखटाचं आणि हिरव्या वाटणाचं. लाल तिखटामध्ये तुम्ही काश्मीरी मिरचीचं टाकू शकता कलरसाठी, लाल कलर येण्यासाठी. नाही टाकली तरी काही हरकत नाही, अशी सुद्धा छान लागते. त्यावर आपण तळणीसाठी तेल तापवून ठेवूया आणि हा भजा असं तळून घेऊया. तेल तापलेलं आहे. आपण एक छोटी आपली अग्नी त्यासाठी आपण काढून घेऊया भजी. अजून तरी ह्याला एवढं पाणी सुटलेलं नाही आहे, पण तुम्ही जेव्हा कराल तर पाणी तुम्हाला सुटलं एखाद्या वेळेस करेपर्यंत थोडा उशीर झाला काही कारणामुळे, तुम्ही हा बेसन पीठ नंतर टाकलं तरी सुद्धा चालू शकतं. दोन्ही पीठ मस्त तयार आहेत. पाऊस, चाय आणि भजी, मस्त कॉम्बिनेशन. सध्या आपण हे घरात बसूनच अनुभवूया. भजी छान कुरकुरीत होते व्यवस्थित, तुम्ही बघू शकता.
बघालच आता तळल्यानंतर अशी कुरकुरीत लहान मुलांना आवडणारी आहे, सगळेजण आवडीने खातात पावसाळ्यात भजी म्हटलं तरी. जास्त वेळ ठेवायची नाही आहे कारण कोबी लगेच शिजतो, त्याच्यामुळे जास्त वेळ आपल्याला ठेवायची नाही आहे. मी छोट्या भाज्या करते माझ्या लहान मुलीसाठी. गॅसची आज आपल्याला मिडियम आचेवरच ठेवायची आहे कारण लगेच करपला जातं ह्या कोबीची भाजी, त्याच्यामुळे. आता ही लाल तिखटाची आपली कोबीची भाजी झालेली आहे. आता आपण करूया आपण यात काही सोड्याचा वगैरे वापर केलेला नाही आहे. तयार आहे आपली खमंग आणि कुरकुरीत अशी कोबीची भाजी. ही भाजी आपली कोबीच्या हिरव्या वाटणाची आहे आणि आपली ही लाल तिखटाची. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आणि ही भाजी तुम्हाला कशी वाटली, वाटलीऐवजी करून बघा आणि तुम्हाला कशी झाली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.